काय कोबडा काय बघतोस? कोण हिरोईन चालेल ते बघतोय, पण तू होतीस. म्हणजे काय नाही. कशी आहेस? बरी आहे. मला पण विचार कसं आहेस. फेसबुक वगैरे चॅटिंग चालू आहे तुला विचारायला. अरे ज्या कामासाठी आलेस ते विचार ना, हे काय विचारत बसलायस? जेवलीस का? मला चांगल्या पगाराची नोकरी आहे, समजलं ना. मी कधी उपाशी नसते. अरे हे काय बोलत बसलायस, मुद्द्याचं बोल. ऐक ना, तुझ्याकडे काम होतं जरा. मला माहिती तुझं काही काम असणार, उगाच तू मला थांबून पकवत बसणार नाहीये. बरं झालं तुला समजलं. आत्ताच आमच्या सगळ्या मुलांचं ठरलेलं, पण तुझ्यापर्यंत लगेच खबर पण पोचली. तुझे कॉन्टॅक्ट मोठे आहेत खूप. म्हणजे तू एरियातल्या सगळ्यांना सांगणार होतास का? हो, तसंच ठरलेलं आमचं. होय, तुझ्यासारख्या आणि एरियातले कितीतरी पोरं मरतात माझ्यावर. तू काय सायन हॉस्पिटल मधली खाट आहेस का तुझ्यावर मुलं मरायला? ते जाऊ दे, मुद्द्यावर येतो. संडेला फ्री आहेस का? सुंदर मुलगी दिसली नाही की सुरू होतं लगेच तुमचं. काय मुद्द्यावर येते? आय हॅव अ बॉयफ्रेंड बाय द वे. आयला तो पण फ्री आहे का संडेला? त्याला पण घेऊन ये. नवरात्री जवळ येते तर मंडळात साफसफाई करायची आणि लाजायचं नाही. कोरोना अजून गेला नाही आहे तर मास्क घालूनच या. आली मोठी आय हॅव बॉयफ्रेंड वाली. ये संडेला गपचूप. व्हिडिओ तुम्हाला मनापासून आवडली असेल ना, तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. थँक्यू. माहितीये मग. ये इकडे. भाई लोक बोल. मला माहित. कारण आत्ताच आमच्या सगळ्या मुलांचं कळलं. एनर्जी घालवशील तेवढी.